नमस्कार। तर आज आपण बनवणार आहोत वालाच्या शेंगाची भाजी। हे बघा, या पद्धतीने आपल्याला सर्व वालाच्या शेंगा निसून घ्यायच्या आहेत। वाल निसून घेतल्यानंतर आपल्याला ते स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे। वाल खाल्ल्यामुळे काय फायदे होते हे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकणार आहे। त्यानंतर आपण एका कढाईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे। त्यामध्ये आपण टाकून घेतलेले आहे जिरे, मोहरी, धने पावडर, प्रवीण मसाला आणि हळद। आता आपण यामध्ये निसून घेतलेल्या वालाच्या शेंगा टाकून घेतलेल्या आहेत। आता आपल्याला या वालाच्या शेंगा मीठ टाकून परतून घ्यायच्या आहेत। आणि अजूनही तुम्ही आमच्या या YouTube चॅनलला लाईक आणि सबस्क्राइब केलेले नसेल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राइब करा। तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समधील माहितीही वाचत चला। आम्ही प्रत्येक भाजीची फायदे आणि तोटे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत असतो, जेणेकरून तुम्हाला ती भाजी खाऊन काय फायदे मिळेल हे तुम्हाला माहीत होईल। भाजी बनवताना जर मी तुम्हाला फायदे आणि तोटे सांगितले तर व्हिडिओ खूप मोठा होतो, त्यामुळे मी सगळे फायदे आणि तोटे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत असते। तुम्ही बघू शकता आपण यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे। आणि आता आपण ह्या वालाच्या शेंगा परतून घेत आहोत। मीठ टाकून आपल्याला शेंगा 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायच्या आहेत। परतून घेतल्यानंतर आपण यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत। आता आपल्याला ह्या शेंगा शिजून द्यायच्या आहेत। चला तर शेंगा शिजूपर्यंत मसाल्याची तयारी करून घेऊयात। मसाल्यामध्ये आपण घेतलेले आहे शेंगदाणे, मिरच्या आणि लसूण। हे सर्व आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे। हे बघा, या पद्धतीने आपल्याला मसाला बारीक करून घ्यायचा आहे। आणि आपली भाजी ही शिजत आलेली आहे। आपण यामध्ये मिक्सरमधून बारीक करून घेतलेला मसाला टाकून घेतलेला आहे। हा मसाला आता आपल्याला भाजीमध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे। शाळेत नाही पुन्हा आपल्याला भाजीला उकळी येऊपर्यंत म्हणजेच कड येऊपर्यंत थांबायचं आहे। गावातली गाडी थेट सोमवारी येणार आहे। तशी ही भाजी तर न आवडतीच आहे, पण तुम्ही जर ही भाजी या पद्धतीने बनवली तर ही भाजी ही तुम्हाला नक्की आवडेल। आणि याचे फायदे जर तुम्ही जाणून घेतले तर मग तुम्ही ही भाजी नक्की करून खाल। आणि हो, प्रत्येक भाजीप्रमाणे आपल्याला या भाजीमध्ये ही कोथिंबीर टाकून घ्यायची आहे, जेणेकरून भाजीला खूप छान चव येईल। जर तुमच्याकडे कस्तुरी मेथी उपलब्ध असेल तर तुम्ही ही यामध्ये टाकू शकता, कारण ती टाकल्यामुळे भाजीला खूपच छान चव येते। 5 मिनिटांनंतर आपल्या भाजीला उकळी यायला सुरुवात झालेली आहे। हे बघा, आपली भाजी पूर्णपणे तयार झालेली आहे आणि खाण्यासाठी ही तयार आहे। चला तर थांबूया इथपर्यंत, भेटूया पुढल्या व्हिडिओ।